जय इंडिया जय भारत, जय इंडिया जय भारत, जय इंडिया जय भारत, जय इंडिया जय भारत. कुराण मी वाचलेलं आहे. मुस्लिम धर्मामध्ये कास्ट सिस्टीम ओरिजिनल नाही, पण धर्मांतरित हिंदू हे मुस्लिम धर्मात गेल्यामुळे ते जात घेऊन मुस्लिम धर्मात गेले. ख्रिश्चन धर्मात जात नाही, म्हणजे कन्वर्ट झाले, धर्मांतरित झाले, ते जात घेऊन ख्रिश्चन झाले. म्हणून आपण दलित ख्रिश्चन आणि दलित मुस्लिम अशा प्रकारची राखीव जागांची मागणी करतो. तेव्हा कास्टिझमचा अर्थ असा आहे की जातीच्या आधारे, आणि ती जाती व्यवस्था ही हिंदू धर्माचा एक अविभाज्य भाग आहे. देर इज नथिंग लाईक हिंदुइझम. बदलून समजा एखादं वाक्य इंग्रजी दोन बोललं चालेल ना. देर इज नथिंग लाईक हिंदुइझम विदाउट कास्ट. म्हणून मगाशी मी असं म्हणालो होतो की बिगर हिंदू धर्मातून, म्हणजे हिंदू धर्मातून लोक इतर धर्मात गेले, पण ख्रिश्चॅनिटीमधून हिंदू धर्मात आले, किंवा मुसलमान धर्मातून हिंदू धर्मामध्ये आले, किंवा पारसी धर्मातून हिंदूमध्ये आले, असं उदाहरण का नाही? तर हिंदू धर्मात जाणं म्हणजे कुठल्या कुठल्या जातीत कोंबणं. म्हणून दॅट इज रिव्हर्स कन्व्हर्शन. आणि हे आंबेडकरांनी आपल्या ॲन्युलेशन ऑफ कास्ट पुस्तकात लिहिलेलं आहे. कास्टिझम म्हणजे जातीच्या आधारे केलेला राजकीय सांस्कृतिक व्यवहार. दलित विद्यार्थ्यांच्यावर अत्याचार होतात. रोहित पवारने आत्महत्या केली. तो माझा अत्यंत आवडता विद्यार्थी होता. इतका ब्रिलियंट विद्यार्थी मी दलित पाहिला नाही. त्याचा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट त्याचा मी लिहिला होता हैदराबादला जाऊन. दॅट इज कास्टिझम. कम्युनलिझम आपण ज्याला म्हणतो ना, तो जातीयवाद, म्हणजे ज्याला आपण सांप्रदायिकवाद आपण ज्याला म्हणतो, म्हणजे धर्माच्या आधारे राजकारण करणं, धर्माच्या आधारे कोणतीही गोष्ट करणं, दॅट इज कम्युनलिझम भारत या संदर्भामध्ये. आता इथे एक गोष्ट सगळ्यात तुम्ही लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. इंग्लिश डिक्शनरीमध्ये कम्युनलिझम हा शब्द नाही. इंग्लिश डिक्शनरीमध्ये कास्ट हा शब्द आहे. कास्ट म्हणजे पोर्तुगीज शब्दापासून क्रॅस्टा हा ओरिजिनल पोर्तुगीज शब्द, आणि क्रॅस्टा मीन्स कास्ट, आणि कास्ट मीन्स टू बी बॉर्न इन पर्टिक्युलर वन सोशल ग्रुप. आणि म्हणून कास्ट इज हेरिडिटरी. बापाची जात, तीच मुलाची जात, ती त्याच्या मुलाची जात. कास्ट बदलता येत नाही. धर्म बदलता येतो कन्व्हर्शन. कास्ट कॅनॉट बी कन्व्हर्टेड. तेव्हा आपण कम्युनलिझम जेव्हा म्हणतो ना, तो शब्द कम्यूनपासून आलेला आहे. COMMUNE. आणि कम्यून म्हणजे तुम्ही समुदायाने राहणं. म्हणजे आपण आता इथे बसलेले लोक जे आहोत ना, वी आर वन कम्यून. 2-4 तास किंवा 3 दिवस आपण जे बसतो, म्हणजे आपण आता एखादा व्यवहार समजा केला तर दॅट इज नॉट कम्युनलिझम. म्हणजे कम्युनलिझम याचा अर्थ धर्माच्या आधारे तुम्ही त्याचा उपयोग राजकीय सत्तेसाठी दुसऱ्या कोणत्याही समाज घटकाच्या विरोधामध्ये किंवा दुसऱ्या कुठल्याही एथनिक ग्रुपच्या विरोधामध्ये, दॅट इज कॉल्ड कम्युनलिझम. आणि कम्युनलिझम इज ऑलवेज डिव्हिसिव्ह. कम्युनलिझम म्हणजे जमातवाद. जातीयवाद शब्द देखील बरोबर नाही. जमातवाद. कमून म्हणजे जमात. कमून म्हणजे खरं जमात देखील नाही आहे, तो साधा शब्द आहे. मी अनेक वेळा जगातल्या सगळ्या डिक्शनरीत बघितलं. मी लंडन म्युझियममध्ये देखील बघितलं. देर इज नथिंग लाईक वर्ड कम्युनलिझम. कम्युनलिझम हा शब्द भारतामध्ये पार्टिशनच्या संदर्भात वापरला गेला पहिल्यांदा, फॉर द फर्स्ट टाइम. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं विवेचन करण्यानंतर विशेषतः मला 5:30ला जावं लागेल, पण तोपर्यंत तुम्हाला मी काही जास्त बोलत नाही. त्यातले महत्त्वाचे जे कन्सेप्ट्स आहेत आणि त्यातला आजचा व्यवहार जो भारतातला जो आहे त्या संबंधामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, आणि वेगवेगळ्या समुदाय आणि प्रामुख्याने मुस्लिम समाजाने ओके त्यासाठी काय विचार केला पाहिजे. का बिकॉज देर इज नो पॉईंट इन कम्युनिकेटिंग व्हॉट हिंदू शुड डू, बिकॉज मोस्ट ऑफ यू आर मुस्लिम्स, मोस्ट ऑफ अस आर मुस्लिम्स रादर. मी पण ऑल्सो मोस्ट ऑफ द ऑकेजन्स आय मुस्लिम. आय विल एक्सप्लेन का म्हणून ते. तर कम्युनलिझम म्हणजे जमातवाद. या जमातवाद हा अत्यंत ॲग्रेसिव्ह असतो. इट इज नॉट माइल्ड. म्हणजे इट इज व्हेरी ॲग्रेसिव्ह.
जमातवादामध्ये व्हायलन्स इज जस्टिफाईड. म्हणजे प्रतिस्पर्ध्याला खलास करण्यासाठी, कमजोर करण्यासाठी, पराभव करण्यासाठी व्हायलन्स केली जाते आणि त्याच्यातनं कम्युनल राईट्स घडतात. कम्युनलिझम इज एक्सक्लुझिव्ह. म्हणजे तुमच्या धर्मामध्ये ते बसत नाहीत, दे आर आउटसाइड युअर कम्युनिटी. म्हणजे उदाहरणार्थ 2002ची दंगल जेव्हा झाली तर मी रिझर्व्ह बँकेत राहिला होतो. तर ते घराकडे आमच्या यायचे लोक म्हणायचे, लोक साहेब भेटत नाही, साहेब भेटत नाही. मी युनिव्हर्सिटीतून यायचो. बायकोने म्हणजे विचारलं काय साहेबाकडे काम आहे. तर त्यांचं म्हणणं नाही साहेबांना सांगावं. एकदा मी आलो रात्री 9 वाजता मला ते गेटवरच भेटले. ते म्हणाले 200 रुपये तुम्ही द्या. मग कशासाठी? आपल्या लोकांचं प्रोटेक्शन करायचं आहे. म्हणजे आपल्या म्हणजे कोणाच्या? हिंदूंच्या. आय एम सॉरी, आय एम मुस्लिम, मी नाही पैसे देणार. आणि त्याच्यावरून गदारोळ झाला. कारण मी हिंदूंच्या रक्षणासाठी मुसलमानांना पैसे देणं किंवा मुसलमानांच्या रक्षणासाठी हिंदूंना पैसे देणं ह्याचा इतका दांभिकपणा कुठलाच नाही. म्हणजे इथं बोलणार मी धर्मनिरपेक्षतेवर आणि तिथे त्यांना खुश करण्यासाठी. जसं मी तुम्हाला सांगितलं 135 कोटी लोकांनी जरी आपली माहिती NRC साठी जरी दिली तरी भालचंद्र मुनगेकर देणार नाही. इतकं माझी कॉन्फिडन्स. Do whatever you want to do. I told Modi, I am born before you. Who are you to ask me birth certificate? Anyway, तर कम्युनलिझम मध्ये एक शत्रू असतो विपरीत. म्हणजे हर हर महादेव आपण असं म्हणतो. आता हर हर महादेव जेव्हा शिवाजी महाराजांवर पडायचे बाहेर, तेव्हा ते आपल्या सैन्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि प्रतिस्पर्धी सैन्यावर तुटून पडण्यासाठी हर हर महादेव. ओके, जसं मुसलमान म्हणतात अल्लाहू अकबर आणि बाहेर पडतात. अल्लाहू अकबर याचं मराठी हर हर महादेव. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या. सगळ्या मुसलमानांनी आणि हिंदूने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. शिवाजी हा फक्त हिंदूंचा राजा नव्हता. शिवाजी एकमेव राजा ज्याने हिंदू आणि मुसलमान असा प्रजेमध्ये फरक केला नाही. जसं औरंगजेबाने हिंदू टेम्पल्सना पैसे दिले आणि हिंदू आणि मुसलमान मशिदीवर जाळून टाकल्या, त्याच्याबद्दलचा सगळा इतिहास आहे. औरंगजेब एकमेव राजा असा होऊन गेला की ज्याने जनतेचा पैसा स्वतःच्या चरित्रासाठी वापरलेला नाही. आता आपल्याकडे इतिहास सांगत नाही वेगळा मुद्दा, कारण इतिहास शिकवणारे इतिहास लिहिणारे लोक वेगळे असतात. पण कम्युनलिझममध्ये किंवा जमातवादामध्ये आजचा विषय आहे सांप्रदायिकता. सांप्रदायिकता ह्याचा अर्थ साधारणपणे जमातवाद. त्याच्यामुळे तुम्हाला एक शत्रू लागतो आणि त्या शत्रूचा तुम्हाला निष्पात करायचा असतो. आणि दंगलीमध्ये परत मरतात कोण? सर्वसामान्य माणसं, गरीब माणसं, रस्त्यावरच्या भाजी विकणाऱ्या बायका असतील वगैरे असे लोक मरतात. दंगलीकर असं म्हणणारे कोणच म्हणत नाही. हिस्ट्री ऑफ कम्युनल राईट्स इन इंडिया असं मदनांचं पुस्तक आहे, BK मदनचं, हिस्ट्री ऑफ कम्युनल राईट्स इन इंडिया. नंतर ते अजगर्ड इंजिनियरने देखील केलेलं आहे. तर दिस इज कम्युनलिझम. बऱ्याच वेळेला आपल्याकडे लोक जातीयवाद असा वापरतात. जातीयवाद इज नॉट कम्युनलिझम. मी आपल्याकडे प्रोफेसर मंडळी सुद्धा, कारण प्रोफेसर म्हटलं तर सगळंच कळतं असं लोकांना वाटतं आपल्याकडे, विच इज रॉंग. तिसरा मुद्दा मूलभूतवाद. हा शब्द आपल्याकडे बरेच लोक वापरतात. मूलभूतवाद म्हणजे जमातवाद नव्हे. आत्ता जे हिंदूंचं सगळं जे आहे, जे काही जातीय जमातवाद आहे, तो मूलभूतवाद नाही. मूलभूतवाद म्हणजे समजा नवरा मेल्यानंतर बायकोने सती जाणं म्हणजे मूलभूतवाद, फंडामेंटलिझम. आता ती सती का जायची त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगत बसत नाही इकडे. आता त्या इकॉनॉमिक्स ऑफ सती आहे, पॉलिटिक्स ऑफ सती आहे, सोशॉलॉजी ऑफ सती आहे, कल्चर ऑफ सती आहे. त्याच्यामध्ये अनेक पदर आहे. ओके, आता मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही कारण मग त्याच्यावर परत सेपरेट ते इतके कंगोरे त्याच्यामध्ये आहेत. पण फंडामेंटलिझम हे समजा आता शंभोकाचं द्रोणाचार्याने एकलव्याची बोटं कापली आणि त्या द्रोणाचार्याची गुरुदक्षिणा करतात. ह्याच्यात का मूर्खपणा कुठलाच नाही. एक तर द्रोणाचार्याने शिकवलं नाही आणि न शिकवता एकलव्य शिकला. एकलव्याने अर्जुनाचा पराभव कधीच केला असता, पण एकलव्याची बोटं कापून घेतला, उजवा अंगठा कापून घेतला आणि उजवा अंगठाच लागतो तुम्हाला हे करण्यासाठी. तर ही जी गुरुदक्षिणा जी होती ह्या गुरुदक्षिणेचा विचार जर केला तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं दिसून येईल की त्याच्यामध्ये एक व्यावहारिक स्वार्थी स्वतःचा असा एक दृष्टिकोन होता. तेव्हा जमातवादामध्ये एक तुम्हाला शत्रू अभिप्राय असतो आणि तो शत्रू पार्टिशनच्या पूर्वी पहिल्यांदा जी सुरुवात जी झाली भारतातल्या कम्युनलिझमला, ओके,
तुम्हाला सांगितलं फंडामेंटलिझम म्हणजे ज्या धर्माच्या आधारे ओरिजिनल टेक्स्ट मध्ये सांगू. म्हणजे समजा उद्या आर्य हे प्रचंड प्रमाणामध्ये गोमांस खात होते आणि दारू पित होते. मी सगळे वेद वाचलेले आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. मी पुराणात वाचलेले आहेत. संपूर्ण रामायणामध्ये, महाभारतामध्ये, वेदामध्ये आणि पुराणामध्ये आणि उपनिषदामध्ये हिंदू शब्द नाही. महाभारत हा हिंदूंचा धर्मग्रंथ आहे असं म्हणायला काही जागा नाही की अर्जुन हिंदू. तो शब्दच मुळामध्ये आधी मुळात रामायण महाभारत झाले की ना हा देखील वादग्रस्त प्रश्न आहे. पण तुम्हाला मी एक सांगतो, तुम्हाला ज्यांना कोणाला वेळ मिळेल त्या सर्व लोकांनी महाभारत वाचलं पाहिजे, कारण ते जगातलं एक महान काव्य आहे. काव्य म्हणून मी जी काही वाचली काव्य, ओके, पॅराडाईम लॉस्ट वगैरे मिल्टनचं, तर त्याच्यामध्ये पण त्याच्या अनुषंगाने समजा आता रामाने त्या शूद्राच्या कानात शिसं ओतलं. आता सुद्धा ते चाललंय अर्थाने, म्हणजे पण आता सर्रासपणे अस्पृश्यांच्या कानामध्ये चांगल्या गोष्टी ऐकल्यानंतर शिसं होतच नाहीत किंवा त्यांची बोटं कापत नाहीत किंवा एक लाखाचे त्यांचे अंगठे काढत नाहीत. असं जर करायचं समजा असेल तर दॅट इज फंडामेंटलिझम, दॅट इज मूलभूतवाद. समजा आता असं आहे की मुसलमान धर्मामध्ये समजा असं मानलं जातं की एखाद्या माणसाने समजा एक गुन्हा असेल तर त्याला फटक्याने चापकाने त्याला मारावं. आता ह्याला हिस्टॉरिकल सँक्टिटी काही नाही, पण असे समजा चापकाचे फटके लोकांच्या समोर मारावे असं समजा असेल, त्या जगात कुठेच नाही असं, तर दॅट इज फंडामेंटलिझम. धर्माची तथाकथित जे मूलभूत तत्व आहेत आणि मूलभूत प्रतिगामी तत्व दोन प्रकारचे असतात. एक प्रतिगामी तत्व आणि दुसरं पुरोगामी तत्व. आता हे तुम्ही कास्टिझम, कम्युनलिझम आणि फंडामेंटलिझम, एक तुम्हाला उदाहरण सांगून त्यातले प्रभाव मी तुम्हाला सांगतो. समजा असं मानणं की भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला म्हणून या देशातले सगळे हिंदू जातीयवादी आहेत असं हिंदू तऱ्हेने म्हणणं हा वेडेपणा ठरेल. कारण या देशातले सगळे हिंदू जेव्हा कम्युनल जेव्हा होती तेव्हा या देशामध्ये एकही मुसलमान राहू शकणार नाही. पण हिंदूंना मी हेही सांगतो की या देशामध्ये मुसलमान अराष्ट्रीय आहेत किंवा मुसलमान हे जन्माने मुसलमान असल्यामुळे त्यांची राष्ट्रभक्ती संशयातील आहे किंवा त्यांनी राष्ट्रभक्ती सिद्ध केला पाहिजे की ह्याच्या इतका दुसरा मूर्खपणा दुसरा कुठलाही नाही. म्हणजे जातीच्या आधारे जशी कार्यक्षमता असता कामा नये, इफिशियंट ओर नॉन इफिशियंट डज नॉट डिपेंड अपॉन कास्ट, तसं राष्ट्रभक्त किंवा राष्ट्रद्रोही शुड नॉट डिपेंड अपॉन रिलिजन. गोळवलकर आणि सावरकर आणि हेडगेवार या तिघांच्या विचारसरणीमध्ये असं गृहीत आहे ओनली हिंदूज आर राष्ट्रभक्त. आणि म्हणून सातत्याने प्रश्न उपस्थित असा केला जातो की हिंदू नसलेल्या लोकांनी आपली राष्ट्रभक्ती सिद्ध केली पाहिजे. आता मी तुम्हाला आत्तापर्यंत एवढंच सांगितलं की कास्टिझम म्हणजे जातवाद, जातीच्या आधाराने केलेला व्यवहार कोणत्याही म्हणजे, कम्युनलिझम धर्माच्या आधारे केलेला व्यवहार. पण धर्माच्या आधारे केलेला व्यवहार म्हणजे समजा अल्लाने सांगितलं की सगळ्या माणसांना समान प्रमाणे वागव, ही चांगली शिकवण आहे ना. पण अल्लाच्या नावाखाली उद्या जर समजा एखादी अनजस्टिफायबल समजा कृती झाली, असमर्थनीय कृती झाली, तर त्याची तुम्ही निर्वाचना केली पाहिजे. ते अल्लाने सांगितलेलं आहे म्हणून तुम्ही ते हे केलं पाहिजे असं काही म्हणण्याचं कारण नाही. आता हे मी वक्फ प्रॉपर्टीच्या संबंधात जेव्हा मी त्या सिलेक्ट कमिटीचा मेंबर होतो तुम्हाला सांगतो. आणि तिसरा कम्युनलिझम. आज भारतासमोर जे विषय जो आहे तो कास्टिझमचा आहे आणि कम्युनलिझमचा आहे. सांप्रदायिकता म्हणजे फंडामेंटलिझमचा नाही. सांप्रदायिकचा अर्थ आहे ते कम्युनलिझम, पण मूलभूतवाद आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारचा मूलभूतवाद नाही. मी समजा उद्या सांगितलं की मुसलमान धर्मामध्ये व्याज घेण्याला बंदी आहे आणि सगळे मुस्लिम समाजाने आपले दिलेले पैसे व्याजाने सांगितलं की आम्ही व्याज घेत नाही, दॅट विल लूजर ना. मी व्याज घेणार नाही याचा अर्थ काय? मी ज्याला कर्ज देतो त्याची लुबाडणूक करून मी व्याज घेणार नाही. तुम्हाला मी एक सांगतो, पुराणामध्ये काहीही सांगितलेलं असलं तरी तुम्ही कर्ज दिल्यानंतर मुस्लिम समाजाने ज्याला तुम्ही कर्ज देता त्याची लुबाडणूक न करता
बँकेच्या दराने जे काही रेट ऑफ इंटरेस्ट असेल 7%, 8%, 9%, त्या दराने तुम्ही व्याज घ्यायला पाहिजे. अगदी अल्लाने सांगितलं की व्याज घेता कामा नये असं म्हटलं तरी सुद्धा, पण अल्ला झाल्यानंतर आता 1200 वर्ष होऊन गेली. लगेच त्याच्या तुमच्याकडे येतो. आता ह्या 3 गोष्टी सांगितल्यानंतर आज भारतात जो प्रश्न जो आहे तो म्हणजे सांप्रदायिकता किंवा ज्याला आपण जातीवाद, जमातवाद असं म्हणतो ते. याची सुरुवात एका अर्थाने मुसलमानांच्या पासून झाली आणि एका अर्थाने हिंदूंपासून पण झाली. पण डायरेक्टली हिंदूंचं एक स्वतंत्र राष्ट्र आहे आणि मुसलमान हे वेगळं राष्ट्र आहे. म्हणजे भारतामध्ये मुस्लिम्स आणि हिंदूज दे आर 2 सेपरेट नेशन्स, अशा प्रकारची पहिली सैद्धांतिक मांडणी ही सावरकरांनी केली. 1923 साली सावरकरांनी हिंदुत्व ग्रंथ लिहिला. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे, त्याच्या 4 गोष्टी सांगितल्या. मातृभूमी जी मुसलमानांची भारत आहे, कर्मभूमी जी मुसलमानांची आणि ख्रिश्चनांची आहे. पण सावरकरांनी या 2 गोष्टी न सांगता, 2 गोष्टीवर न सांगता फादरलँड म्हणजे पितृभूमी, म्हणजे तुम्ही जन्मालाच कुठे, ते तुम्ही ह्या देशात जन्माला असलात तर तुम्ही या देशाचे नागरिक आहात, तर तुमची लॉयल्टी किंवा राष्ट्रभक्ती तुम्हाला सिद्ध करावी लागणार नाही. मुसलमानांची ती इथे नाही आहे. पण दुसरी गोष्ट दुर्दैवाने अशी आहे, अगदी सुरुवातीला अल्लाउद्दीन खिलजी, बाबर, हुन, यहून, शक, कुशन हे सगळे आलेले सगळे जे आहेत ऑल वेर नॉट मुस्लिम. तुम्ही इतिहास जर वाचला तर सगळ्यामध्ये भयानक युद्ध ही त्यांच्या आपापसात झालेली आहेत. मोहम्मद घोरीचं, त्याच्या अल्लाउद्दीन खिलजीचं, अशी किती नावं सांगता येतील. त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या डायनॅस्टीज आहेत त्याच्यामध्ये. तर भारतामध्ये मुसलमान म्हणजे एकपंथीय होते, एका दिलाने सगळे होते असं म्हणण्याचं काही कारण नाही. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा सावरकरांनी पहिला सिद्धांत मांडला आणि त्यांचं म्हणणं असं, आणि ते पुढे बरोबर करण्यास सांगितलं बंच ऑफ थॉट्समध्ये. ते पुस्तक तिने बाजारातून काढलंय. आता ते माझ्याकडे एक कॉपी आहे. नागपूरवरनं कशी ना कशी चुकीच्या पद्धतीने मला ते आणून दिली. बंच ऑफ थॉट्समध्ये त्यांनी लिहिलं आहे की पुण्यभूमी मुसलमानांची मक्केला आणि ख्रिश्चनांची व्हॅटिकन सिटीला. आता ज्यांची पुण्यभूमी आणि पितृभूमी ही भारत नाही, त्यांची लॉयल्टी तुम्ही तपासून घेतली पाहिजे, त्यांची राष्ट्रभक्ती तुम्ही तपासून घेतली पाहिजे. तेच भारताशी एकनिष्ठ असू शकतात, तेच भारताशी प्रामाणिक असू शकतात. तो संपूर्ण विचार NCR नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन NRC मध्ये आहे. NRC अशीच नाही आली. NRC मागे गोळवळकरांचा आणि सावरकरांचे विचार आहे. नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स. सुरुवातीला तो फक्त आसाम पुरत होता, त्याला हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड होती. 10 आणि 11 ऑगस्ट 1949ला सिटीजनशिपचं बिल जेव्हा चर्चेला आलं आणि त्या आंबेडकरांनी जेव्हा विधेयक जेव्हा मांडलं 10 ऑगस्ट 1949, त्याच्यावर 110 पानाचा रिपोर्ट आहे डिबेट्स इन पार्लमेंटमध्ये. त्याच्यामध्ये नेहरूने सांगितलं की ह्या एका क्लॉजने म्हणजे आर्टिकलने सर्वात जास्त डोकेदुखी देते. आणि आंबेडकर असं म्हणाले की ह्या एका आर्टिकलने सर्वात वादग्रस्त आर्टिकल आहे. तेव्हाच भूमिका मांडली होती लोकांनी नाईक म्हणून की शिखांचं आणि हिंदूंचं राष्ट्र भारत व्हायला काय हरकत आहे. ते खूप त्याच्यात डिबेट झालं. पार्लमेंटमध्ये डिबेट्समध्ये घटना समितीच्या एकेका कॉमावर, एकेका अर्ध्या कॉमावर देखील 2-2, 3-3 तास चर्चा झालेली आहे. आणि त्यामध्ये एवढे एक्सपर्ट त्याच्यामध्ये होते की सर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर हे घटनेचे गाढे तत्ववेत्ते, बाबासाहेबांनी अनेक वेळा त्यांचं नाव घेतलेलं आहे. ते आजारी असताना मिटिंगला त्यांना स्ट्रेचरवर ना आणायचे आणि ही वॉज लाईंग डाऊन ऑन द स्ट्रेचर अँड देन ही वॉज आस्किंग व्हॉट इज हॅपनिंग. मग सांगायचे लोक की आता असं चर्चा आहे, देन टेक डाऊन माय डिक्टेशन आणि डिक्टेट टाकायचे आणि तो कायदा व्हायचा. इतके मोठे घटना समितीमध्ये लोक होते. सांगायचा मुद्दा असा की भारत म्हणजे मुसलमान आणि हिंदू ही भारतातली 2 स्वतंत्र राष्ट्र आहेत. आता हा शब्द समजून करायचा. राष्ट्र किंवा नेशन हा शब्द ग्रीक ह्या नेटस शब्दापासून लिहून आलेला आहे. नेटस म्हणजे बर्थ. म्हणजे साधारणपणे ज्यांचा जन्म एका ठिकाणी वगैरे होतो
एका प्लेसवर दे कॉन्स्टिट्यूट अ नॅशनॅलिटी. राष्ट्रीयत्व म्हणजे आता याचं हे तुमचे कोण अराफत, यासिर अराफत, त्यांची मागणी होती त्यांच्या स्वतंत्र राष्ट्रासाठी. ती एक नॅशनॅलिटी. म्हणजे नॅशनॅलिटी म्हणजे तुम्ही जगाच्या पाठीवर कुठे समजा तरी वाटलं आणि तुम्हाला वाटलं आपण एकत्र आहोत तर यू कॉन्स्टिट्यूट नॅशनॅलिटी. राष्ट्रीयत्व. आता आपण म्हणतो राष्ट्रीयत्व हिंदुत्व. याचा अर्थ असा की हिंदू म्हणून म्हणजे इंडियन, नॉट हिंदू, इंडियन म्हणून आमच्या काही समान उद्दिष्ट, समान आशा, समान आकांक्षा वगैरे आहेत. ही नॅशनॅलिटी जेव्हा राजकीय हेतूने प्रेरित होऊन जेव्हा स्वतःचा एक गट स्थापन करतं तेव्हा दॅट बिकम्स नेशन. दॅट्स व्हॉट नेटस, नॅशनॅलिटी आणि नेशन. पण नेशन म्हणजे स्टेट नव्हे. आता स्टेट म्हणजे मध्य प्रदेश, राजस्थान असं नाही स्टेट. इंडिया इज अ स्टेट. इंडिया इज अ मॉडर्न नेशन स्टेट. मग नेशन आणि स्टेटमध्ये काय फरक आहे? तर स्टेट नेशन म्हणजे असं, ब्रिटिश इथे येण्यापूर्वी आपण नेशन होतो, राष्ट्र होतो, पण स्टेट नव्हतो. कारण आपण राजकीय दृष्ट्या परावलंबी, गुलाम म्हणजे आपण सार्वभौम नव्हतो. ब्रिटिश पार्लमेंटच्या कायदे करण्याचा आपला अधिकार होता आणि म्हणून 1947 सालापर्यंत 15 ऑगस्टपर्यंत आपण जरी राष्ट्र असलो तरी सुद्धा, नॅशनॅलिटी असलो तरी सुद्धा आपण स्टेट नव्हतो. बिकॉज आपल्याकडे टेरिटरी होती, आपल्याकडे सरकार होतं, पण आपल्याकडे सॉव्हरेनिटी नव्हती, सार्वभौम ते नव्हतं आणि म्हणून आपण स्टेट नव्हतो. 47 साली आपण नेशन झालो आणि स्टेटही झालो. ह्या स्टेटमधला येस कॅपिटल. म्हणून आपण असं म्हणतो इंडिया इज अ मॉडर्न नेशन स्टेट. इंडिया इज अ मॉडर्न नेशन स्टेट. इंडिया म्हणजे भारत. भारतीय राज्यघटनेची असं माहिती ना तुम्हाला? भारतीय राज्यघटनेमध्ये हिंदुस्तान शब्द वापरलेला नाही. त्याच्यावर पण डिबेट झालेला आहे. भारतीय राज्यघटनेचं पहिलं वाक्य असं आहे, इंडिया दॅट इज भारत. इंडिया शब्द आलेला आहे इंदस व्हॅली सिव्हिलायझेशन मध्ये जे निर्माण झालेलं आहे, म्हणून इंदस, इंडिया. आणि भारत म्हणजे भारतीय वंशाच्या कुळामधून ती, त्या ह्याच्यावर खूप परत डिबेट झालेला आहे, भारत घाला की नाही ते. पण हिंदुस्थान शब्द कुठेच नाही आहे. इंडिया दॅट इज भारत म्हणजे भरत वंशाच्या कुळामधून जे निर्माण झालेलं आहे इथल्या दॅट इज भारत. ओके. आता ह्याच्यात प्रश्न असा आहे की आता आपण चुकून, आणि बऱ्याच वेळा समाजातील लोक देखील असं म्हणायचे हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये हिंदुस्थान दिस पॅरलल शब्द फॉर पाकिस्तान. हिंदुस्थान शब्दाचा राजकीयदृष्ट्या उपयोग करणं दिस इज अँटी कॉन्स्टिट्युशनल. प्लीज रिमेंबर, वी हॅव टू कॉल आयदर इन इंग्लिश इन इंडिया और मराठीमध्ये भारत. पण हिंदुस्थान, बिकॉज द मोमेंट यू से हिंदुस्थान यू आर इम्प्लाइंग पाकिस्तान ना. आणि 1923 साली सावरकरांनी सिद्धांत मांडला. नंतर 1935 साली सावरकरांनी अखिल भारतीय परिषदेच्या अखिल हिंदू महासभेच्या अधिवेशनामध्ये त्यांनी संपूर्ण मांडणी त्याची केली. प्रश्न असा वाटेल की 1919 सावरकरांची हिंदू महासभा अगोदर असताना 25 साली RSSला स्थापना करण्याची का आवश्यकता वाटली? आय डोंट नो वेदर तुम्ही रेकॉर्डिंग करता का? आर यू रेकॉर्डिंग दिस? आता मी एक फंडामेंटल सिद्धांत मांडतो ज्याचा मी दलवाईंची पण चर्चा नाही केली, पण हे जे मला ऑफर होतं ते RSS का स्थापना करावीशी वाटली? 1920 साली टिळक वारले. टिळक अजिबात कम्युनल नव्हते. टिळक वॉज नॉट ॲट ऑल कम्युनल. पण टिळकांनी स्वतःच्या राष्ट्रवादासाठी जी सिम्बॉल्स जी वापरली ते ऑल वेअर हिंदू सिम्बॉल्स. मी समजा शिवाजी महाराजांचं त्याने जे काय केलं त्याच्यात असं लिहिलेलं आहे लोकांनी, म्हणजे माझ्या एका मोठ्या सोशॉलॉजिस्टने, की शिवाजी जसा लोकोत्तर राजा होऊन गेला तसा अकबर देखील लोकोत्तर राजा होऊन गेला. म्हणजे शिवाजी आणि अकबराचे 2 सिम्बॉल जर ठेवले असते ते एकट्या शिवाजीवर कॉन्सन्ट्रेशन होऊन शिवाजी म्हणजे मुसलमानांचा कर्दर काळ हा जो इतिहास शिकवला जातो तो बॅलन्स झाला असता ना. हे लक्षात घ्या तुम्ही. आणि लक्षात परत हे घ्या की शिवाजीचं साम्राज्य केवढं होतं. महाड, रायगड जिल्हा, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग, साताऱ्यामध्ये तिकडे अजिंक्यतारा, आणि इतकं छोटं राज्य शिवाजीचं होतं. पण शिवाजीचं राज्य जॉग्राफिकली मोठं होतं की छोटं होतं ह्याच्यावर शिवाजीचा मोठेपणा अवलंबून नाही.
माझं असं म्हणणं आहे, गेल्या 4000 वर्षाच्या राजेशहांच्या इतिहासामध्ये जे लोकोत्तर राजा होऊन गेले त्याच्यामध्ये शिवाजी एक राजा होता. शिवाजीची हिंदवी स्वराज्याची मागणी याचा अर्थ हिंदूंचा साम्राज्य असं नाही. प्लीज रिमेंबर, ते परत परत सांगतात. आता राज ठाकरे परत चालला आता याच्याकडे, हिंदवी स्वराज्य. हिंदवी स्वराज्याचा हिंदू धर्माशी काही संबंध नाही. शिवाजीचं हिंदवी स्वराज्य याचा अर्थ एकच देशीयांचं, या देशात राहिलेल्या लोकांचं राज्य. नाहीतर मग पानिपतच्या युद्धामध्ये शेवटचं निर्णायक युद्ध झालं 1761 मध्ये, किंवा पेशव्यांच्या ह्याच्यामध्ये इब्राहिम गांधी झालाच नसताना. सबंध तोफाचा अख्खा मुख्य इब्राहिम गांधी, शिवाजीचा बॉर्डररक्षक मुसलमान. अफजल खानाचं काय शिकवतात? जसं काय अफजल खानाचा वाघ न घेऊन कोथळा काढून बाहेर घातला वाळत कपडे घालतात, हे एकमेव कार्य शिवाजीचं. शिवाजी फॉट अगेन्स्ट मुस्लिम्स किंवा मोगल्स ॲज हिज एनिमीज. शिवाजीची जास्त युद्ध परस्पर ही चंद्रराव मोरे यांच्याशी झालेली आहे, जावळीचे मोरे. शिवाजीच्या संबंधातली शिवाजीशी जास्त गद्दारी शिवाजीच्या स्वतःच्या राज्यामध्ये लोकांनी केलेली आहे. सर्वात जास्तीत जास्त पितुरी केलेली आहे. आणि आता मग त्याला सांगायचं राहिलं, आता मी तुम्हाला सांगतो, या देशाची डिफेन्स सिक्रेट जी आहे, डिफेन्स सिक्रेट ही जास्तीत जास्त डिफेन्स सिक्रेट परदेशातल्या लोकांना भारतातल्या वेगवेगळ्या सर्व्हिसेसमध्ये असलेल्या हिंदूने दिलेले आहेत. त्याच्यामध्ये एक देखील मुसलमान नाही. तर का नाही? त्यांनी काय केलं ते कोणा माहिती? त्यांना ऍक्सेसच नाही. माझगाव डॉकमध्ये दत्ता सामंतांनी मला सांगितलं, विनयांच्या लोकांनी, माझगावच्या सेन्सिटिव्ह डिपार्टमेंटमध्ये मुसलमानांना प्रवेशच नाही आहे. जवाहरलाल नेहरू एकमेव माणूस असा होता की ज्याने सांगितलं होतं की सरकारी नोकऱ्यांच्या मध्ये मुसलमानांचं प्रतिनिधित्व अधिकाधिक योग्य त्यांच्या प्रपोर्शन पाहिजे. एनिवे, व्हॉट आय वॉज टेलिंग की खरी मागणी ही, आणि म्हणून खरी मागणी भारतामध्ये ही पाकिस्तानच्या संबंधात, देशाच्या पाळण्याच्या संबंधामध्ये सावरकरांनी केली. आणि ही जी 1925 साली जी मागणी केली, सावरकर हे विड्रॉ झाले होते. सावरकर आता त्यांनी जो त्याग केला, ते अंदमानामध्ये होते वगैरे वगैरे, त्याच्याबद्दल आम्हाला त्याच्याविषयी दुमत असण्याचं कारण नाही. पण सावरकरांच्या पेक्षा अधिक त्याग मोठ्या लोकांनी केलेला आहे. बाबू देशगणच्या पोटावरनं मोटर गेली स्वदेशीचा पुरस्कार असताना. 11 वर्षाच्या शिरीष कुमार 11 वर्षाचा असताना वंदे मातरम म्हटलं, त्याला सांगितलं पोलिसांनी, डोंट से वंदे मातरम, तो मला म्हणणार. वंदे मातरम म्हटलं, ही वॉज शॉट डेड. कोणाचा मोठा त्याग मोठा? सावरकरांचं की शिरीष कुमारचा? नंतर शिरीष कुमारची नंदुरबारला मोठी समाधी पण महाराष्ट्र काँग्रेसने बांधली नाही. महाराष्ट्र काँग्रेस म्हणजे काँग्रेस असेल, कोणी असेल, आरएसएसला ती बांधायचीच नव्हती. परत तरी सावरकरांनी जे काय त्यांना त्रास सहन केला वगैरे वगैरे, ते ठिकाण करण्याचं काय, त्याचं काय कारण नाही. सावरकर हे खऱ्या अर्थाने भारताच्या पार्टिशनचे खरे शिल्पकार आहे. पण सायमल्टेनियसली सावरकरांनी अशा पद्धतीने हिंदू महासभा बॅकट्रॅक झाल्यानंतर आणि राजकारणातून टिळकांचा अर्थ झाल्यानंतर आणि गांधीयुग सुरू झाल्यानंतर 20 ते 25 वर्षाचा पेरडा संधिकाळ होता भारताच्या राजकारणामध्ये. आणि देर वॉज नो प्रॉपर रिप्रेझेंटेशन ऑफ हिंदू कल्चरल एथॉस. हिंदूंच्या भावनिक, धार्मिक, सांस्कृतिक ज्या त्यांच्या प्रतिमा आहेत, ह्या प्रतिमा पुन्हा निर्माण व्हायला. आणि सावरकर 1921 साली त्याने जे पत्र लिहिलेलं आहे, मायबाप ब्रिटिश सरकार काही करा, तुमच्याशी मी एकनिष्ठ राहतो, पण मला ह्याच्यातून सोडवा. आणि त्यामुळे सावरकर वेन बॅक ट्राईक. आणि मग ती उणीव भरून काढण्यासाठी 1925 साली राष्ट्रीय समिती संघाची स्थापना झाली. हेडगेवार हे पहिल्यांदा काँग्रेसमध्ये होते. पण 1920 साली टिळक गेल्यानंतर आणि काँग्रेसमध्ये गांधींचा उदय झाल्यानंतर 5 वर्षानंतर जे राजकारण जे बदलत गेलं, खिलाफत चळवळ झाली पुढे त्याच्यानंतरची, त्याच्यामध्ये हिंदूंना असं वाटायला लागलं की हे आता ही चळवळ जी आता होते गांधींच्या नेतृत्वाखाली, ही हळूहळू बहुजन समाजापर्यंत जाईल, गरीब समाजाला प्रतिनिधित्व मिळेल, त्यांना वोटिंग राईट मिळेल, मासे जास्तीत जास्त यायला लागले. आणि त्याच्यातून त्यांना असं वाटलं की आपल्या स्थानाला धक्का पोचतो. म्हणून 1925 साली RSS स्थापन झाली. तुम्ही जर गोळवळकरांची भाषणं वाचली तर गोळवळकरांना विरोध करणारा देखील कुठलाही माणूस संघाचा सेवक होऊ शकतो. इतकी ती भाषणं तत्वज्ञानात्मक, लोकांना भुलवणारी, प्रतिभावंत, एखादा कवी तशा प्रकारची झालेली आहेत. पण ॲब्सोल्युटली ही वॉज स्पीकिंग
पॉयझन. त्याच्यानंतर मग एक ते हिंदू महासभा त्यांनी जिवंत ठेवली. त्याच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक मोठा त्याच्यातला होता. 1926 साली 1906 साली मुस्लिम लीग स्थापन झाली. जशा प्रकारचं प्रतिगामी राजकारण RSSचं होतं, एक्झॅक्टली तशा प्रकारचं प्रतिगामी राजकारण हे मुस्लिम लीगने केलेलं आहे. मुस्लिम लीग ही आता त्याच्यामध्ये परत मी तुम्हाला इतिहास मी जात नाही. 1937च्या निवडणुका झाल्या त्यावेळी सगळ्या मुस्लिम मेजॉरिटी प्रांतामध्ये मुस्लिम लीगचा पराभव झाला, धुव्वा उडाला आणि सगळ्यामध्ये काँग्रेसला बहुमत मिळालं. तर मुस्लिम लीगने अशा प्रकारची मागणी करण्यामध्ये, जिनांनी अशा प्रकारची मागणी करण्यामध्ये त्याच्यामध्ये ब्रिटिशांचा काय रोल आहे, काँग्रेसचा काय रोल आहे, इन्क्लुडिंग गांधीजींचा काय रोल आहे, हे पण जर तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. कारण आमच्यापैकी बरेच लोक आम्ही गांधी भक्त आहोत. गांधी भक्त म्हणजे गांधींचे अनुयायी आहोत. पण मी एक साधा प्रश्न विचारतो गांधीवाद्यांना, कसं आहे, आंबेडकरांचं म्हणणं मी मुसलमानांचा प्रतिनिधी, जिनांचं म्हणणं मी म्हणजे आंबेडकरांचं म्हणणं मी दलितांचा प्रतिनिधी, डिप्रेस क्लासेस. आता काही लोक दलित वेड्यासारखे म्हणतात की दलित शब्द मानत नाही म्हणून. हा चक्क वेडे, त्यांना कळतच नाही याच्याबद्दल काय. दलित याचा अर्थ डिप्रेस्ड, दलित याचा अर्थ याचना करणारा, गलित ग्रात्र असा नाही. सार्वजनिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात जे मागासलेले आहेत, डिप्रेस जे आहेत, त्यांच्यावर अन्याय होतात ते डिप्रेस. आणि त्यामुळे दलित शब्द हा ऐतिहासिक शब्द आहे. आंबेडकरांचं म्हणणं की मी रिप्रेझेंटेशन दलितांचं करतो, जिनांचं म्हणणं मी मुसलमानाचं रिप्रेझेंटेशन करतो. मग गांधींसमोर प्रश्न असा होता की मग मी काय करू, मग शिखांचं प्रतिनिधित्व शीख करतील, मग शिखांचं गेले, हिंदूंचं प्रतिनिधी मुंजे करतील. ओके, मुंजे अगोदर जे 1933 साली मुसोलिनीने भेटले, हे पण जरा लक्षात ठेवा. 1932-33च्या दरम्यान मुसोलिनी भेटले आणि आत्ताचा RSSचा संबंध स्ट्रक्चर ही मुंजेने उभं केलेलं आहे, गोळवळकरांनी नाही, येडगेवरांनी नाही. संबंध RSSचा स्ट्रक्चर, खाकी पॅन्ट आणि त्यांची ती काठी. तुम्हाला माहिती आहे किती आहेत व्हॉलंटियर? डू यू नो हाऊ मेनी व्हॉलंटियर्स आर देअर RSSचे? 60 लाख व्हॉलंटियर्स आहेत. दे कॅन टेक पॉवर टुमॉरो, दे कॅन रन द गव्हर्नमेंट. दे डोंट वॉन्ट इव्हन BJP. त्यांना मोदी नको, शाह नको, कोणी नको. RSS मध्ये ट्रिमेंडस इंटरनल पॉवर स्ट्रगल आहे. पार्टीज कम्प्लीट इन द हँड्स ऑफ 2 पर्सन्स. बिकॉज त्यांची भूमिका तशी आहे. फार दिवस मोदी आणि शाह एकत्र तर असे मांडण्याचं कारण नाही, तर त्यांची भूमिकाच फिलॉसॉफिकली एकच चालकानुवर्तित्व आहे. एका मेहनत 2 तलवार राहू शकत नाही. तशाच पद्धतीने एकाच सत्तेच्या ह्याच्यामध्ये मोदी आणि शाह हे 2 फार काळ राहू शकणार नाही. आणि हा पॉवर स्ट्रगल त्यांच्या सुरू केला आहे, त्याचाच परिणाम म्हणून शहाना त्यांनी काढलेला आहे. बरं, व्हॉट आय मीन इज, गांधींचा रोल मी सांगत होतो. का नाही गांधींनी जिना आणि आंबेडकरांना स्पेशल स्पेस दिली? गांधींचं असं म्हणणं की मी सगळं भारत रिप्रेझेंट करतो, हे बरोबर आहे गांधींचं म्हणणं. कारण मी सगळ्यांनी जर वेगवेगळ्या लोकांचं जर समजा रिप्रेझेंटेशन केलं तर भारत म्हणून कोणाचं रिप्रेझेंटेशन करू? पहिली राऊंड टेबल कॉन्फरन्स 1931 साली झाली, त्याला गांधी गेलेच नाही, कारण त्याच्यामध्ये काही चर्चाच नाही झाली. ब्रिटिशांनी सांगितलं गांधी नाही त्यामुळे चर्चा करत नाही म्हणून सगळे परत आले. दुसऱ्या राऊंड टेबल कॉन्फरन्सला 32 सालच्या सप्टेंबरमध्ये आंबेडकर गेले. आंबेडकरांचं आणि गांधींचं काय म्हणणं होतं, आणि दॅट इज ॲब्सोल्युटली लॉजिकल. आणि ते म्हणणं असं होतं, गांधींचं म्हणणं अस्पृश्य हे, कारण आंबेडकरांची चळवळी जातीवादी होती, जातवादी होती असा लोकांचा आग्रह होता. बॉम्बे क्रोनिकल्स नावाचा पेपर जो तेव्हाचा होता, त्याच्यामध्ये आंबेडकरांना इतक्या शिवाय दिलेल्या आहेत. कारण आंबेडकरांनी 9 ऑगस्टला क्विट इंडिया मुवमेंट सुरू झाली आणि 8 ऑगस्टला रात्री 8:30 वाजता आंबेडकरांनी ऑल इंडियावर भाषण केलं की भारतीय लोकांनी क्विट इंडिया मुवमेंटमध्ये सामील होऊ नये. अंडरस्टँड द डायनॅमिक्स. गांधी आंबेडकर कॉन्फ्लिक्ट. 9 ऑगस्टला क्विट इंडिया मुवमेंट, 8 ऑगस्टला सगळ्या लोकांना पकडून दिलं. दुसऱ्या दिवशी अरुणाचलचा झेंडा आणि आंबेडकरांचं आदल्या दिवशी रात्री भाषण. काय कधीच व्हाईसरायचे एक्झिक्युटिव्ह काउन्सिल मेंबरमध्ये मजूर मंत्री होते आणि सांगितले की रेडिओवरच्या भाषणामध्ये 8:30 वाजता भारतीयांनी गांधींचा आदेश फॉलो करून क्विट इंडिया मुवमेंटमध्ये चले जावमध्ये जाऊ नये. हा संघर्ष काय होता? हा संघर्ष असा होता, आंबेडकरांचा प्रश्न गांधीजींना असा होता, इफ अनटचेबल्स आर पार्ट ऑफ द हिंदू सोसायटी then they must get the rights on par with Hindus. There is nothing wrong ना. म्हणजे समजा आता
मी वक्ता नाही आहे, तुमच्या वर्गात मी इथे आलो, ओके, मी धर्माने शीख किंवा कोण असेल, पण या ऑडियन्समध्ये बसल्यानंतर जो वक्ता भाषण करेल त्याच्याविषयी मला विचारण्याचा प्रश्न जर नसेल तर देर इज नो पॉइंट इन सिटिंग अँड जस्ट लिसनिंग टू व्हॉट यू आर सेइंग, गुड और बॅड. तोच प्रश्न जिनांचा होता. मला काय म्हणायचं आहे की जिनाने शेवटी ताटराची भूमिका घेतली. जिना म्हणजे विलन, जिना म्हणजे भारतीय फाळणीचा शिल्पकार. हे पूर्णपणे मी खरं मानत नाही. मी अनेक लोकांशी पाकिस्तानमध्ये चर्चा केलेली आहे, जिनांच्या विषयी वाचलेलं आहे. जिनांच्या विषयी मला फार सहानुभूती असं म्हणण्याचं कारण नाही. 1906च्या टिळकांच्या फिरत्या केसमध्ये, चिरोळच्या केसमध्ये टिळकांची केस कोणी लढवली होती? बॅरिस्टर मोहम्मद अली जिना. बॅरिस्टर जिना हे किती तुम्हाला माहिती आहे किती मॉडर्न होते. आता मला सांगायचं मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की एवढी जिनांना स्पेस त्यांनी काय नाही दिली. आणि म्हणून गांधींना फक्त आंबेडकर आणि जिना या दोघांच्या मनामध्ये गांधीची व्यक्तिमत्व कुठल्याही प्रकारची कटुता नव्हती. इट वॉज अ पॉलिटिकल स्ट्रगल. किंवा गांधी एका बाजूला आणि आंबेडकर आणि जिना एका बाजूला किंवा आंबेडकर दुसऱ्या बाजूला, अशा प्रकारचा संघर्ष सातत्याने टेकवून मांडत राहणं म्हणजे इतिहासाचं पर्यवसन करण्यासारखं आहे. तो संघर्ष आता नवीन पुस्तक आलं आहे, गांधी आणि आंबेडकर संघर्ष आणि समन्वय. म्हणजे तुम्ही संघर्ष जेव्हा मांडता दोघांचा संघर्ष होताच. आणि माझं असं म्हणणं आहे की गांधी डिड नॉट हॅव आन्सर टू अ सिंगल क्वेश्चन दॅट आंबेडकर रेस्ड. पण देन दोघांच्या मध्ये समन्वयाचे काय मुद्दे आहेत त्याच्याविषयी मला तुमच्याकडे संपूर्ण बोलायला वेळ नाही. तर आता कुठली चळवळ कमवणार होती मी समजा असं घटकावर करत करा. मुसलमानांनी 5% राखीव जागा ज्या महाराष्ट्र सरकारने दिलेल्या आहेत शिक्षणामध्ये, मागच्या सरकारने मुसलमान समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांच्या मध्ये 5% आरक्षण द्यायला परवानगी, म्हणजे त्याचा कायदा त्यांनी केला, ऑर्डिनन्स त्यांनी काढला. त्याने ती चूक केली परंतु फार उशिरा काढला. त्यांचं फार लवकर काढायला पाहिजे होतं, पण काँग्रेसला फार गोष्टी उशिरा काढतात जेव्हा वेळ गेलेली असते. तर त्याने उशिरा काढला, त्याचं सरकार गेलं. पण हायकोर्टामध्ये केस गेला. हायकोर्टाने सांगितलं की मुसलमान समाजाच्या 5% जागा शिक्षणामध्ये मान्य आहेत, नोकऱ्यांच्या मध्ये नाहीत. ओके. आता उद्या समजा, आणि माझी इच्छा आहे मौलाना आझाद विचार मंचाच्या वतीने मुस्लिम समाजाच्या 5% जागांचं आरक्षणाची अंमलबजावणी करावी असा आग्रह आपण उद्धव ठाकरे सरकारकडे आपण केला पाहिजे. प्रश्न असा आहे की मुस्लिम समाजाने 5% राखीव जागांची आपल्या तरी ठेवलेल्या आणि हायकोर्टाने मंजूर केलेल्या मागणीसाठी रस्त्यावरून संघर्ष करणं हा कम्युनिझम आहे का? दिस इज नॉट कम्युनिझम. लोक गल्लत काय करतात? द मोमेंट मुस्लिम कम ऑन द स्ट्रीट फॉर देअर डिमांड, that is communalism. If thousands of Hindus come on the street, okay, with Har Har Mahadev, आणि मोरादाबादला जे त्रिशूळ केलेले आहे ते मुसलमानानेच केलेले आहे, ते विकत परत हिंदू घेणार आणि त्याने रायट करणार, तर ते मात्र कबूल नाही. अशा प्रकारचा धार्मिक वाद चालणार नाही. आता ह्याच्यावर मी एक थेरिटिकल मुद्दा मांडतो तो असा, राजकीय, हे लक्षात घ्या, अंडरलाईन दिस, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक सत्तेमध्ये ज्यांना कोणत्याही प्रकारचं स्थान नाही किंवा नगण्य स्थान आहे त्यांनी आपलं स्थान निर्माण करण्यासाठी किंवा अधिक मोठा हिस्सा मिळण्यासाठी धर्माचा उपयोग जर केला तर दॅट इज नॉट कम्युनलिझम. प्रस्थापित वर्गाने धर्माचा उपयोग करून शोषित समाज घटकांना सत्तेपासून वंचित ठेवण्यासाठी धर्माच्या आधारे त्यांना चिरडवून टाकलं, दॅट इज कम्युनलिझम. डू यू गेट द पॉइंट? तेव्हा ही मांडणी, आय एम सॉरी टू से, मौलाना विचार आहे संस्थापक, ही मांडणी भारतीय राजकारणामध्ये पहिल्यांदा भालचंद्र मुंगेकर करत आहे. एकाच वेळेला एका समाजाने केलेल्या कृती, एकच कृती, पण भिन्न समाजाने केलेल्या कृती एकाच संदर्भात कशा वेगळ्या ठरतात. म्हणजे उद्या तुम्हाला माहिती आहे पेशव्यांची संपूर्णपणे सत्ता ही चित्तपूर्णा ब्राह्मणांच्या हातामध्ये होती. चित्तपूर्णा ब्राह्मणांच्या हातामध्ये.
आणि कराडे ब्राह्मणांना काही स्थान नव्हतं. कराडे ब्राह्मणांची एवढी ते टिंगल करत, त्यांना ते ब्राह्मण मानतच नाही. बरं माहिती ब्राह्मणांच्या मध्ये 88 जाती आहेत, एकमेकांशी काय पटत नाही, काय नाही, त्यांचं काय हवं ते करून घेतात. ते दुर्दैवी ठरवले मासे फार खातात. परत सदस्य जेवायला गेलो कोल्हापूरला, मटण्यात सगळे ब्राह्मण. पण तुम्ही आम्हाला उरेल काय, आम्ही आता मागचा गोळा भरून काढतो आहोत. म्हणजे अगोदरपासून खाली असत मी काय खाल्लं असतं, कारण लोकांचं म्हणणं आहे मी जो काय झालो तिकडं सोडलो तो मासे खाऊनच विचार करू, असं लोकांचं म्हणणं आहे की त्याने आधीच खाल्ले असतं, मला उरलेच नसते मासे. ते काय करू शकतात तुम्हाला कल्पना आहे? साधं मी तुम्हाला उदाहरण देतो. आम्ही शिकताना असं होतं. याचा काँग्रेस मुस्लिम कुणी विचार करत नाहीत. या देशातले विचारवंतांच्यावर माझा फारसा विश्वास नाही आणि सुदैवाने त्या अर्थाने विचारवंत नाही. पण दलवाई साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो व्हॉट आय वॉज थिंकिंग अबाउट इट. त्यांनी काय केलं, आय एम टॉकिंग अबाउट व्हॉट इज कम्युनलिझम. आ ई आम्हाला अक्षर होती आणि मग पहिलीमध्ये सगळी अचे शब्द असायचे, त्याच्यामध्ये अहमद शब्द होता. आता अहमद शब्द कुठेही नाही याच्यामध्ये. अहमद कमलधर ओके अशा प्रकारे शब्द होते. मग आई वर्ण वगैरे शब्द असे होते. त्यांनी एका क्षणामध्ये मुळाक्षरांची ओळखीमधून अ आ ई काढून टाकून ग म बन केलं आणि शिकवायला सुरुवात केली. ग रे गणपतीतला. डू यू अंडरस्टँड पॉवर ऑफ RSS? म्हणजे मी कॅनडामध्ये गेलो, लेहमध्ये गेलो, फ्रान्समध्ये गेलो, तिकडचे पण लोक गणपती साजरा करतात. आता गणपती करावा की नाही वेगळा मुद्दा, पण त्याने जेव्हा अ ई काढून ग काढला आणि गरे गणपतीतला गेला, आपण काय करत होतो? सरकार काँग्रेस होतं, सरकार तुमचंच होतं, दलवाईंचं होतं सरकार, तेव्हा म्हणा होतं काँग्रेसमध्ये. कम्युनलिझम सटल पद्धतीने तुमच्या जीवनामध्ये कसा येतो, दिस इज द वे. तुम्हाला ते कळत देखील नसतं. जसं मृत्यू म्हणतात चोर पावलाने येतो, तिथं आपल्याला कळत अशा पद्धतीने. तेव्हा एक मुस्लिम प्रवाह, मुसलमानांचं सुरुवातीचं राजकारण हे डेफिनेटली बेस्ड ऑन रिलिजन. आणि त्याच्यामध्ये मग ज्या सगळ्या संघटना ज्या आहेत त्यांनी धर्माच्या आधारे इस्लाम खतरे में है, मौलवींच्या ताब्यामध्ये पॉलिटिकल हे देऊन, जामा मस्जिदच्या बुखारीने फरमान काढून कोणाला तुम्ही मतं द्या, BJPला द्या, काय द्या. 1970 त्या RSSला मतं दिली. वाजपेयी आणि बुखारीचे फोटो एकत्र आहे. मी माझ्या मुलांना बाबरी ह्याच्यामध्ये घेऊन गेलो 5 वर्षाचे असताना जामा मस्जिदमध्ये आणि नमाज दिगायला मी पडलेलो आहोत. पण मुंगेकर फार कमी आहेत. सांगायचा याच्यामध्ये मुद्दा असा आहे की कम्युनलिझम हे परस्पराला कॉम्प्लिमेंटरी असतात. कम्युनलिझम हे एकमेकाला पूरक पद्धतीने पुढे जातात. तुम्हाला मी एक सांगतो, लेट मी टेल यू व्हेरी फ्रँकली. जर राजीव गांधींनी शहाबानूच्या खटल्यामध्ये केलेला कायदा परत रद्द केला जर नसता तर हिंदूंचा कम्युनलिझम जितका आज वाढला तितका तो निश्चित वाढला नाही असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला जे काय तुम्हाला मान्य नाही, क्रिमिनल प्रोसिजर कोड आर्टिकल 125C मध्ये डायव्होर्स क्रिमिनल, इट वॉज नॉट रिलिजन. शहाबानू 65 वर्षाच्या बाईला 170 रुपये पेन्शन दिल्यानंतर काय बिघडलं होतं मुसलमानांचं? काय कुराण बिघडलं होतं मला तुम्ही सांगा. वेर कुराण वॉज डेंजर, वेर अल्लाह वॉज डेंजर. आय एम नॉट गोइंग टू थिंक अबाउट इट. संपूर्ण कायदा बदलल्यानंतर आता मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्रकारानंतर जे एक अवेकनिंग झालेलं आहे नवीन, त्याच्याकडे मी येतो माझं भाषण संपवण्यापूर्वी. परंतु हे जे सगळं झालेलं आहे त्याच्या संबंधामध्ये मला असं वाटतं आपण सजगपणे विचार केला पाहिजे. परंतु हे जे सगळे आता MIM काय करतं? MIM इज मॉडर्न इन्कार्नेशन ऑफ फॉर्मर मुस्लिम लीग. असुद्दीन ओवेसी माझे चांगले मित्र आहेत. आज पार्लमेंटमध्ये त्यांच्या इतकी पॉवरफुल आणि लॉजिकल आर्ग्युमेंट पार्लमेंटमध्ये त्यांच्या इतकी कोणीच करत नाही. पण अल्टिमेटली व्हॉट इज इट टेलिंग इज पीपल. तुम्हाला ते वाटतं असं इथे सीमेवरचं सगळं झालं होऊ नये ते, तर तुम्हाला असं वाटतं की काय होऊ शकेल देशामध्ये? मिलिटरी हिंदूंच्या हातामध्ये, डिफेन्स फोर्स हिंदूंच्या हातामध्ये, ज्युडिशरी हिंदूंच्या हातामध्ये, एज्युकेशन संस्था हिंदूंच्या हातामध्ये, संबंध मीडिया हिंदूंच्या हातामध्ये,
पॅरामिलिटरी फोर्सेस हिंदूंच्या हातामध्ये, इतिहासाची साधनं हिंदूंच्या हातामध्ये. व्हॉट डेली यू आर गोइंग टू डू? याचा अर्थ तुम्ही पराभव पत्करा असं माझं म्हणणं नाही. प्लीज रिमेंबर दॅट. आय विल बी द फर्स्ट इन द बॅटल अँड डाय. प्रश्न तो नाही. प्रश्न याच्यामध्ये असा आहे की आपल्याला सुद्धा आधुनिक संदर्भामध्ये नवीन विचार करण्याची आवश्यकता आहे. तेव्हा तुम्हाला मी RSSचं मी तुम्हाला सांगितलं त्यांचं काय म्हणणं आहे ते. मुस्लिम लीगच्या विषयी तुम्हाला मी सांगितलं. शिखांचं 1926ला शिरोमणी अकाली दल, आमचे मधुली मी असं म्हणायचं आणि दिवस रॉंग. त्यांचं असं म्हणणं होतं शीख ही कौम आहे, कौम म्हणजे राष्ट्र नाही. कौम म्हणजे जमात, कम्युनिटी. तुम्हाला माहिती आहे इंदिरा गांधींनी गोल्डन टेम्पल ऑपरेशन जेव्हा केलं, दॅट वॉज द लास्ट थिंग दॅट शी कुड हॅव डन. 7व्या शतकामध्ये सोमनाथवर स्वारी जी केली गजनीच्या महमूदाने, ते सुद्धा हिंदुत्व विसरलेले नाही. त्या पुढची 5000 वर्ष जरी सरकार काँग्रेसचं आलं पंजाबमध्ये, तरी सुद्धा शीख विल नेव्हर फॉरगेट दॅट. तुम्हाला काय वाटतं गोल्डन टेम्पल म्हणजे? जसं तुमच्या हृदयामध्ये मक्काचं स्थान आहे, तसं त्यांच्या हृदयामध्ये गोल्डन टेम्पलचं स्थान आहे. 3-3, 4-4 लाख लोक एका वेळेला लंगरमध्ये जेवतात, एक पैसा देखील न घेता. त्याच्या इतका चॅरिटेबल समाज जगात कुठलाच नाही. आता मी मिनिस्टर असताना प्लॅनिंग कमिशनमध्ये मला त्यांनी सिरोपा दिला होता, जिथे प्राईम मिनिस्टर प्रेसिडेंटला देतात. त्यांना माहिती होतं मी मायनॉरिटीसाठी काय करत होतो ते. त्याच्यानंतर त्यांना हेही माहिती होतं की गोल्डन टेम्पल ते ब्लू स्टार ऑपरेशन 6 ऑगस्टला झाल्यानंतर आय वॉज फर्स्ट टू क्रिटिसाइज दॅट. पण झैलसिंग आणि इंदिरा गांधी यांच्या संघर्षामधून भेदरणार उभा राहिला आणि ते शेवटी परिणती काय झाली ती. आणि तरी सुद्धा शीख हे कम्युनल आहेत हे मला मी मान्य करायला तयार नाही. भारताचं सगळं संरक्षण सिनेने केलेलं आहे. ते काय सदाशिव पेठ त्याने हिंदू कॉलेजील लोक तिकडे गेले होते. संपूर्ण भारतावर जी आक्रमणं झाली ती वायव्येच्या दिशेकडून झाली, नॉर्थ वेस्ट तिकडनं झाली. तिकडनं सगळे आले आणि एक्झॅक्टली दे वर कमिंग थ्रू पंजाब. तेव्हा हरियाणा नव्हतं, हरियाणा 66 झाले झालं. तर तेव्हा शिखांच्या विषयी मला म्हणायचा मुद्दा असा आहे की आता जे हिंदू असं म्हणतात की हिंदू सोडून बाकी सगळे अराष्ट्रीय आहेत, याला फारसा आधार नाही. आंबेडकरांची मुवमेंट तर कम्युनल किंवा कास्टिस्ट म्हणता येणार नाही. कारण यामध्ये आता सुद्धा तुम्हाला असं वाटतं की धर्म, जात, भाषा, प्रांत याच्याच अनुषंगाने लोक एकत्र येणार, ते विधायक कामासाठी एकत्र येणार. म्हणजे सगळ्या मुसलमानांनी मिटिंग घेऊन मद्रासाचं आधुनिकीकरण करायचं ठरवलं. इट इज नॉट कम्युनल पॉलिटिक्स. मी 200 पेक्षा जास्त मद्रासा फिरून आलेलो आहे. 12-12, 14-14 वर्षाची मुलं पहिलीमध्ये असतात जयपूरमध्ये, कारण तिकडे त्यांना शिकायची संधी नाही म्हणून. प्लॅनिंग सचर्कमध्ये रिपोर्ट आला होता 2005 मध्ये. 2006 मध्ये सगळ्या योजना ज्या आहेत, 25 लाख स्कॉलरशिप पोस्ट मॅट्रिक, 20 लाख स्कॉलरशिप प्री मॅट्रिक, 1 लाख स्कॉलरशिप मेरिट मीन्स, मॉडर्नायझेशन ऑफ मद्रासाज, 90 मायनॉरिटी कॉन्सन्ट्रेशन डिस्ट्रिक्ट्स, 358 टाउन्स अँड सिटीज, याचे रिपोर्ट मनमोहन सिंगांना सगळे भारतीय मुलगीकडनं दिलेले आहेत करून, आणि त्याच्यावरती पॉलिसी तयार झालेली आहे. आणि आय टेक प्राईड. आणि मनमोहन सिंगांना मी सांगितलंय, जसं मग दिलबाई म्हणाले पैसे जर खर्च नाही केला तर पुढच्या वेळेचे कट होतात. 10व्या योजनेमध्ये बजेट होतं 700 कोटी मायनॉरिटीजचं. 11व्या योजनेमध्ये आम्ही 700 कोटीवरून 7000 कोटी केलं, 7000 crores. आणि मनमोहन सिंगांना सांगितले सर यातले पैसे, पहिलीच मिनिस्ट्री आहे, यातले पैसे खर्च नाही झाले तर 1 पैसा देखील मी तुम्हाला यातून कट करू देणार नाही. दिस इज माय पोझिशन, लिहून ठेवा म्हटले. प्रश्न असा की हे आपण एवढं सगळं सांगितल्यानंतर आज जातीय जमातवाद्याने एक उग्र स्वरूप धारण केलेलं आहे. त्या उग्र स्वरूप धारण केल्यानंतर त्याची लढाई आपल्याला अहिंसेच्या पद्धतीनेच करावी लागेल. ही अहिंसेची लढाई, सत्याग्रहाची लढाई, नॉन कॉपरेशनची लढाई आपण ही मागणी केली पाहिजे. मगाशी मागणी केली ती की सगळ्या राजकीय पक्षाने आता 10,000, 15,000, 1 लाख लोकांचे मोर्चे काढले, रॅली काढले, दॅट इज ओके, दॅट इज वन पार्ट. पण सगळ्या देशातल्या आपल्या राजकीय पक्षांनी सांगायला पाहिजे की गव्हर्नमेंट ऑफिशियल्सला तुमच्या माहिती देऊ नका. दिस इज नॉन कॉपरेशन, दिस इज गांधीज कॉन्ट्रीब्युशन टू पॉलिटिक्स. जसं आम्ही केलं नॉन कॉपरेशन ब्रिटिशांना. यू आर वर्स दॅन ब्रिटिशर्स. ब्रिटिशांना एक्सप्लोटेशन, पण ब्रिटिशर्स वेर इम्पार्शियल. हे त्यांना जे करायचं आहे ना, NRC करायचं आहे, NPR करायचं आहे, सिटिझनशिप ऍक्ट करण्याचा कायदा पार्लमेंटरी डिबेटने मान्य केलेला आहे. सिटिझनशिपचा ऍक्ट करायला विरोध नाही, प्लीज रिमेंबर.
आपलं सुद्धा आपण डोक्यामध्ये स्पष्ट पाहिजे. सिटिझनशिपचा ऍक्ट जो त्याने केला हा अधिकार पार्लमेंटला दिलेला आहे 1955च्या सिटिझनशिप ऍक्ट प्रमाणे. त्यांचा राईट आपण चॅलेंज करत नाही. त्यांनी सिटिझनशिप धर्माला जोडण्याचं पाप जे केलं त्याला आपला विरोध आहे. इंडिपेंडंट ऑफ रिलिजन वी वॉन्ट सिटिझनशिप. कारण भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत गाभ्यामध्ये ज्याला बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन म्हणतात केशवानंद भारती केसमध्ये, व्हॉट इज बेसिक स्ट्रक्चर? सिटिझनशिप डज नॉट डिपेंड अपॉन कास्ट, लँग्वेज, रिलिजन. फंडामेंटल राइट्स डोंट डिपेंड अपॉन कास्ट, लँग्वेज, रिलिजन. Employment opportunities don't depend upon caste, language, religion. Voting right doesn't depend upon caste, language, religion, race or sex. What is secularism? लोकांना पण वेड्यासारखं वाटतं धर्माशी फारकत म्हणजे. इट्स नॉट धर्माची फारकत. म्हणजे तुम्ही तुमच्या सार्वजनिक व्यवहारामध्ये आर्थिक, सामाजिक, राजकीय म्हणजे समजा आता हे जर समजा इथे शाळा असेल तर इथे शाळा असल्यानंतर तुम्ही कुठल्याही धर्माचा सिम्बॉलिक प्रतिकात्मक फोटो लावू शकत नाही. तुम्ही कोणत्या एका धर्माच्या संस्थेला शासनातून जमा झालेले पैसे देऊ शकत नाही. तुम्ही कोणत्या एका धर्माच्या आचरणाप्रमाणे शासनाचं पालन करू शकत नाही. तुम्हाला हिंदूंचं आर्ग्युमेंट सांगतो. समजा एखादा मुस्लिम राष्ट्रपती मशिदीमध्ये गेला, त्याला जाण्याचा अधिकार आहे की नाही नमाज पढण्याचा? दॅट इज नॉट कम्युनल, नॉट एट ऑल. ओके. मग समजा राष्ट्रपती देशाचा हिंदू असल्याने तो देवळामध्ये गेला, व्हाय यू कॉल हिम कम्युनल? कम्युनल का वाटतो तुम्हाला मी सांगतो. हिंदूंचं आर्ग्युमेंट काय असतं की तुम्ही मुसलमान आणि हिंदूंना दोघांना वेगळ्या नाही का लावता? म्हणजे पंडितांचे पाय तुटले राजेंद्र प्रसादांनी, त्याला नेहरूने ऑब्जेक्शन केले. बिकॉज नेहरूने कुठल्याच प्रकारचा धर्म पाळत नव्हते नेहरू. ओके. प्रश्न याच्यामध्ये असा आहे की तुम्ही एकच स्टँडर्ड सगळ्या लोकांना लावला पाहिजे. आता मी शेवटच्या मुद्द्याकडे येतो. हे जे सगळं झालेलं आहे ते अहिंसात्मक मार्गाने, नॉन कॉपरेशनच्या पद्धतीने आणि सगळ्या समविचारी लोकांना एकत्रित घेऊन ह्याच्यामध्ये मुस्लिम समाज किंवा आपण जे लोक जे सगळे आहोत हे हिंदूंच्या विरोधी आघाडी करत आहोत असं आपल्याला म्हणायचं नाही. बिकॉज दॅट इज नॉट ट्रू. लोहियांनी हिंदू बनाम हिंदू असा एक लेख लिहिला होता. We are against communal Hindus. What I am saying is, we are and we should be against communal Hindus. But by the same logic, we should be against communal Muslims. You can't take a stand against communal Hindus and take pro stand for pro communal Muslims. हे तुम्हाला लक्षात ठेवून ठेवायला लागेल. ह्याला आपली जर मानसिक तयारी पाहिजे. शेवटचं उदाहरण, वक्फचा गलवानी विषय काढला. वक्फच्या कमिटीमध्ये सैफुद्दीन सोज काश्मीरचे हे अध्यक्ष होते आणि त्या वक्फ कमिटीचा मी सभासद होतो, सिलेक्ट कमिटीचा. मी, प्रकाश जावडेकर वगैरे. पद्धत काय तुम्हाला सांगतो. वक्फ प्रॉपर्टीची मॅक्झिमम जागा हैदराबादमध्ये आहे. पण हैदराबाद संस्थान होतं म्हणून, त्याला कुठली संस्था सर्वात जास्त प्रॉपर्टी. आणि भारतातली जी प्रॉपर्टी आहे जमीन पर्टिक्युलरली त्याची 50% जमीन ही शासन त्या राज्यातलं आणि वक्फ प्रॉपर्टीचे जे बोर्डाचे ट्रस्टी आहेत त्यांनीच गडर केलेले आहे. डिलिव्हरी फ्रँकली वक्फ प्रॉपर्टी हे माझ्याकडे स्टॅटिस्टिक आहे घरी माझ्या. वक्फ प्रॉपर्टी 50% ही राज्यातल्या लोकांनी शासनामध्ये देऊन टाकलेले आहे आणि त्या राज्यातल्या वक्फ प्रॉपर्टीचे जे ट्रस्ट आहेत त्यांनी. मुकेश अंबानींचं इटालिया घर जे आहे पेडा रोडला, दरवेळेस बेमार आहे. मुकेश अंबानीचं इटालिया घर जे आहे कंपनीला ते वक्फ बोर्डाच्या प्रॉपर्टीवर उभा आहे. बर, आता तुम्ही याच्यातनं सांगतो तुम्ही तुम्हाला काय विचारायचं असेल तर मी सूचना अशी मांडली की वक्फ प्रॉपर्टीची किमान 10% जागा, किमान 10% ही कमर्शियल पद्धतीने उपयोगात आणण्यासाठी त्याची बिडिंग काढून वक्फ बोर्ड जे आहे त्यांनी ते मॅनेज करावं. 10% 15% जागा कमर्शियल दराने विकावी. का आपण ते मॅनेजही करू शकत नाही आणि कुणीतरी चोराने ती खाण्यापेक्षा
कारण मी सगळेच खाणारे चोर समजतो. इंडिपेंडंट ऑफ पॉलिटिकल पार्टी. आता मी पुढे जात नाही आणखी आणि पार्टीचा उल्लेख नाही करत, पण ही जागा 10-15% जागा कमर परिषदेमध्ये वापरायला द्यावी. पाहिजे तर पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप करावी, म्हणजे वर्क बोर्ड आणि प्रायव्हेट पार्टी यांच्या संगनमताने करावी. याच्यावर वर्क बोर्डाचे मुस्लिम मेंबर काय म्हणणं माहिती आहे का तुम्हाला? साहेब, तुमच्या मताशी आम्ही सहमत आहोत, पण याला अल्लाची परमिशन लागेल. मी म्हटलं तर कोण जात आहे, तुम्ही जाता का मी जाता? म्हणजे अल्लाच्या चरण मला जायला आवडेल, आणखी 10 वर्षांनी. आता म्हणजे अल्लाचा शब्द जरी उच्चारणाला प्रॉफिट तरी मला गैरवरून होतं. जसं बुद्धाच्या बाबतीमध्ये, नानकाच्या बाबतीमध्ये किंवा येशू ख्रिस्ताच्या बाबतीमध्ये ती माणसं होणार नाही परत. पण आता प्रॉपर्टी मिळत तरी अल्लाशी बोर्ड गेला जाणार कोण? म्हणजे तुम्ही अख्खा बोर्ड जमी सोडून तुम्ही सगळे बाकीचे मेंबर जा. आईच्या वेळी हॅपी. ही मानसिकता आपण जोपर्यंत बदलणार नाही तोपर्यंत आपण कम्युनिझमचा संघर्ष ॲबस्ट्रॅक्टमध्ये घोषणा देऊन आपण तो करू नाही शकणार. आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या व्यावहारिक प्रॅक्टिकल जीवनामध्ये एक ऐहिक भौतिकवाद आणि तुमच्या स्पिरिच्युअल राईट जे आहेत, स्पिरिच्युअल राईट, धार्मिक अधिकार, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप कोणत्याही सरकारला आपण करू देणार नाही. पण वी मस्ट अंडरस्टँड रिलिजन इज अवर पर्सनल अफेअर. वी शॅल नॉट अलाव टू मिक्स अप बिटवीन द टू. थँक्यू व्हेरी मच. जय इंडिया